आपलं सगळ्यात जास्त गृहिणींचो वावर कशात होता सगळ्यात जास्त? किचन मध्ये आणि होता शेगडी जवळ. आणि ही शेगडी जर आपणाक स्वच्छ ठेवची असाल तर आज तुमका आम्ही छोटीशी एक टीप दाखवतो, त्याचा छोटस व्हिडिओ टीप म्हणा दाखवतो. की एक प्रयोग म्हणा, तुम्ही असा सुट्टीवर गेला असाल तर तो करा. किंवा आता सणसूद येतो तर साफसफाई तर व्हायच असतात, वरवरची साफसफाई तर करतो, पण एकदम डीप जाऊन स्वच्छ अशी बघितल्या अय्या काय गो नवीन सारखे दिसत, नवीन गॅस घेतलास काय असं म्हणणार. त्या वेळेसाठी काय करूचा लागतं, परब किचन सबस्क्राईब करूचा लागतं आणि यो व्हिडिओ स्किप न करता बघूचं लागतं. चला आता जाऊया आपण साहित्याकडे. आपल्या शेगडीचे बर्नल ते बघा, हे बघा, यांची अवस्था बघा काय आहे ती बघा. ही बघा, आपलं काय ना काय दूध ओतू जाता, काहीतरी पडता, हे होता. छोटा भांडा, ह्या छोटा आणि हा मोठा. हे बघा, दुसरा आता गरम हा, कारण मी आत्ताच गरम पाणी केलेलं आहे. फक्त हे तुम्ही एकदमच डीप क्लीन केलास ना, हे बघा, हे आता काढतयच मी. हे जे साफ करायचेच असतात, ह्यांका ना चांगले आवली नवीन सारखे जर करूचे असतील तर ह्यो व्हिडिओ तुम्ही खायच्या गावातून खायना बघताच तो पण सांगा. आणि बघा ह्याची तरा बघा काय आहे ती. ही बघा, आता ह्या पाणी नाही हा, बघा प्लेन बॉटल पण पाणी नाही. ह्या घेतलं आपण व्हाईट विनेगर. विनेगर घेतलं. त्याच्यानंतर ह्या हा आपल्या कपडे धुवचो साबण पावडर. ही कुठली हा ती खाली कमेंट करून सांगा, सगळ्यांका माहिती असतली. त्याच्यानंतर लागतला लिंबू, सुकलेला घ्यावा कसलाही घ्यावा पण लिंबू घ्यावा. त्याच्यानंतर लागतला आपला इनो. इनो जर नसत घरातल्या साहित्यात करूचा ना, इनो घरात नसत तर तुपलो खावचो सोडो असत ना, तो घेतलास तरी चालत. आणि आपल्याला लागतला भरपूर सारा गरम पाणी. हे बघ एकदम कडक केलेला. हा, आता आपण ना हे सोडो घालून घेऊया. सोडो पावडर. हा पावडर. त्याच्यानंतर घातला आपला गरम पाणी. आता हे गरमच, या गरमात एका मी आधी सुरीन उकलूनच टाकते भुतूर, नाही तर चमच्यान तरी. हात तुमचो भाजात. हा, हे बघा, एका आधी टाकलंय बघा, सुर्र आवाज इलो की नाही तो कमेंट मध्ये सांगा. दुसऱ्या कित्या लावतोय हे बघा. म्हणजे ही भांडी आहेत ना, जेवढी आपल्या ही करूची आहेत ना तेवढा पाणी ह्याच्या बरोबर ठेवा. त्याच्यानंतर घालूचा आपला ह्या विनेगर. बघा रिॲक्शन बघा काय झाली. आणि हे सोडो, इनो इनो. इनो किंवा सोडो. हा, इनो घाला किंवा खावचो आपलं घरातलं सोडो असतं ना तो घाला. आणि हे घाला आपला लिंबू. आता मी अर्धा लिंबू ठेवलंय, अर्धा लिंबू घालून घेतलंय. घरातल्या साहित्यात आपल्या चकाचक अगदी करूची असतील तर हा प्रयोग तुम्ही नक्की करा. आता ह्या तुम्ही किती वेळ ठेवशाल, तर ही भांडी आपल्या सगळं जेवण बिवण झाला ना की अशी रात्रभर ठेवून देऊची. एक रात्र पूर्ण पूर्ण एक रात्र. हा, आणि अशी ही ठेवून द्यायची. आता हे बघा, आपला दुसऱ्या दिवशी सकाळी मी आता हलवले म्हणून त्याका फेस इलो, नाही तर फेस सगळं बसलं होतं. हे बघा बघा, आपलं अगोदरचं तुम्ही बघू शकता काय किती रापलेलं होतं. तसं मी छोटं बारकं भांड ठेवलेलंच आहे. आणि जी लिंबूची साल आहे पिळलेली ती अशी आपसूक, तुम्हाला काही जोर लावायचा नाहीये. हे बघा किती मस्त निघालेलं आहे. लिंबूची साल अशी पूर्ण चोळून घ्यायची, आतून बाहेरून सगळीकडनं घ्यायची चोळून. तुम्ही न वापरत असलेला ब्रश आहे ना तो घ्यायचा. हे करते वेळी तुम्ही आपल्या हाताची काळजी घ्या, हँड ग्लोव्ज वगैरे घालू शकता. कारण ह्याचा जो राप आहे ना, बघा लिंबू किती काळा झाला, तो राप आहे ना सगळा आपल्या नखांना कडेने राहतो. पण ह्याला जोर नाही लागत आणि असं हे छान स्वच्छ होतं. आता हे आपलं अगोदरचं, ह्या दोघांमध्ये किती फरक आहे तो बघा. आता हे बघा, हे न घासलेलं, हे मी आता हे घासून झालेलं आहे. हे पूर्ण कोरडं करायचं, कपड्यां पुसायचं आणि मग गॅसवर तुम्ही वापरू शकता. आणि हे मी आता पाण्यात टाकते कारण हे दाखवण्यासाठी तुम्हाला ठेवलं. आता हे स्वच्छ मी कपड्यां वगैरे पुसून घेते, धुवून छान वगैरे. हे बघा मस्त आपलं हे झालेलं आहे. परत मी तुम्हाला दोघांमधला फरक दाखवते. लिंबूनी घासून झाल्यावर आणि हे आपलं, फक्त रात्रभर हे बर्नल आहेत ना ते तुम्ही पाण्यात ठेवा. मी जे जे पाणी सांगितलं, जास्तीत जास्त तुमच्याकडे हे नसेल, इनो नसेल तर खायचा सोडा वापरा, लिंबू वापरा. त्याच्यानंतर आपलं
कपड्याची पावडर आणि विनेगर नसलं तरी चालेल, पण खायचा सोडा आणि लिंबू जरूर वापरा आणि असे चकाचक आपले बर्नर करून घ्या. झाले बाबा, किचन साफ झाले आणि किचनवरचे जे मोठं गॅस शेगडीवरचे जे बर्नर असतं ना ते सुद्धा चकाचक झालेले आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुमका आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशी किचनची टिप्स आणि किचनच्या रिलेटेड रेसिपी बघूची असतील तर परब किचनला फॉलो नक्की करा. चला भेटूया आता दुसऱ्या रेसिपी सोबत किंवा टिप्स सोबत, दुसऱ्या व्हिडिओ सोबत. काय क्लीन वगैरे करूचा असत तर तुम्ही असं क्लीन केलास तर नक्की कमेंट करून नक्की सांगा. बाय.